Hello, good morning students. Today we are going to study entropy and spontaneity. Okay, so the relationship between the entropy and spontaneity is also known as the second law of thermodynamics. म्हणजे आज आपल्याला सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स पाहायचा आहे. ओके, तर ध्यानात या सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स मध्ये या सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्सने एंट्रोपी आणि स्पॉन्टेनिटीचं रिलेशनशिप दिलेलं आहे, म्हणून आपण त्याला सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स म्हणतो. ओके, आता सिंपली पहा, व्हॉट इज द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. सो द लॉ स्टेट्स दॅट द टोटल एंट्रोपी of a system and its surrounding increases in a spontaneous process. ओके, म्हणजे जर एखादी प्रोसेस ही स्पॉन्टेनियस असेल तर त्या स्पॉन्टेनियस प्रोसेसमध्ये सिस्टम आणि त्या सिस्टमचं सराउंडिंग या दोन्हीच्या एंट्रोपीचं समेशन हे इन्क्रीज होतं. ओके, मग आता सिस्टमची एंट्रोपी आणि सराउंडिंगची एंट्रोपी म्हणजे सिस्टम प्लस सराउंडिंग इज इक्वल टू द युनिवर्स. ओके, सो द एंट्रोपी ऑफ द युनिवर्स त्यालाच आपण टोटल एंट्रोपी म्हणतो. ती कुठल्याही स्पॉन्टेनियस प्रोसेसमध्ये इन्क्रीज होते. ओके, इट इज स्टेटेड बाय द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. परत ध्यानात ठेवा, व्हॉट इज सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. द लॉ स्टेट्स दॅट द टोटल एंट्रोपी ऑफ अ सिस्टम अँड इट्स सराउंडिंग increases in a spontaneous process. ओके, कुठल्याही स्पॉन्टेनियस प्रोसेसमध्ये सिस्टम आणि सिस्टमचे सराउंडिंग्स या दोन्हीची एनर्जी इन्क्रीज होते किंवा दोन्हीच्या एनर्जीचं समेशन हे इन्क्रीज होतं. ओके, म्हणून आपण शॉर्टमध्ये सांगू शकतो, फॉर अ प्रोसेस टू बी स्पॉन्टेनियस की जर एखाद्या प्रोसेसला स्पॉन्टेनियसनेस पाहिजे असेल तर ध्यानात ठेवा की त्या सिस्टमची एंट्रोपी दॅट इज डेल्टा एस सिस्टम. ओके, एस वाय एस आपण सबस्क्रिप्ट मध्ये देतो. इट डिनोट्स फॉर एंट्रोपी चेंज ऑफ अ सिस्टम. ओके, प्लस द एंट्रोपी ऑफ अ सराउंडिंग एस यू डबल आर. ओके, डेल्टा एस सिस्टम म्हणजे एंट्रोपी चेंज ऑफ द सिस्टम आणि डेल्टा एस सराउंडिंग्स डेल्टा एस एस यू डबल आर शॉर्ट मध्ये आपण ॲब्रिव्हिएट करतो. ओके, तर ध्यानात ठेवा, सिस्टमची एंट्रोपी आणि सराउंडिंगची एंट्रोपी या दोन्हीच्या एंट्रोपीचं समेशन मग सिस्टम प्लस सराउंडिंग इज इक्वल टू काय असतं आपल्याकडे थर्मोडायनामिक्स मध्ये युनिवर्स. तर त्या युनिवर्सच्या एंट्रोपीलाच आपण म्हणतो डेल्टा एस टोटल. इट इज डेल्टा एस total. What is delta S total? The total entropy of the universe. मग युनिवर्स कशापासून बनलेले आहेत आपल्याला माहिती आहे थर्मोडायनामिक्स. द टोटल युनिवर्स or whole universe is divided into two types, that is system and its surrounding. Okay, so the entropy of the universe, which is also known as the total entropy, is equal to the entropy of a system and entropy of surrounding. ओके, तर पहा आता सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्सने काय सांगितलेलं आहे, द टोटल एंट्रोपी ऑफ अ सिस्टम अँड इट्स सराउंडिंग इन्क्रीजेस इन अ स्पॉन्टेनियस प्रोसेस. सिस्टम आणि सिस्टमची सराउंडिंग या दोन्हीची जी टोटल एंट्रोपी आहे ती काय होते, इन्क्रीज होते. कशामध्ये, इन अ स्पॉन्टेनियस प्रोसेस. ओके, सो वी कॅन से दॅट डेल्टा एस टोटल इज इक्वल टू डेल्टा एस सिस्टम प्लस डेल्टा एस सराउंडिंग इज ग्रेटर दॅन 0. इथं कॉन्सन्ट्रेशन करायचं, इज ग्रेटर दॅन 0 म्हणजे इन्क्रीज झालं तर डेल्टा एचचं साइन काय असतं, पॉझिटिव्ह, आणि कुठलाही पॉझिटिव्ह नंबर वी नो दॅट इज ग्रेटर दॅन द 0. ओके, सो इट इज द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. यालाच आपण सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स म्हणतो. अँड द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स गिव्स द रिलेशनशिप बिटवीन द एंट्रोपी अँड स्पॉन्टेनिटी. की थर्मोडायनामिक्सच्या सेकंड लॉनं एंट्रोपी आणि स्पॉन्टेनिटीचं रिलेशनशिप दिलेले त्यालाच आपण सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स म्हणतो. इन शॉर्ट वी कॅन से दॅट व्हॉट इज द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स स्टेट्स दॅट द टोटल एंट्रोपी ऑफ अ सिस्टम अँड इट्स सराउंडिंग increases in a spontaneous process.
Okay, we can say that in a short, for a process to be spontaneous, delta S total, that is delta S system plus delta S surrounding, must be greater than 0 for the process to be spontaneous. Okay, आता पहा याच्यावर आपण काही कन्क्लुजन्स करतो. पहा इफ एखाद्या प्रोसेस मध्ये किंवा एखाद्या रिएक्शन मध्ये, ओके, जर डेल्टा एस टोटल, ओके, इज ग्रेटर दॅन 0 असेल, डेल्टा एस टोटल इज ग्रेटर दॅन 0 म्हणजे ती प्रोसेस कशी असते, स्पॉन्टेनियस असते. तर आपण सांगतो इफ डेल्टा एस टोटल इज ग्रेटर दॅन 0 देन the process is spontaneous. की जर कुठल्याही प्रोसेस साठी डेल्टा एस टोटल म्हणजे काय, डेल्टा एस सिस्टम प्लस डेल्टा एस सराउंडिंग, या दोन्ही सिस्टम आणि सराउंडिंग दोन्हीच्या एंट्रोपीला आपण काय म्हणतो, डेल्टा एस टोटल, जर ते काय असेल ग्रेटर दॅन 0 म्हणजे पॉझिटिव्ह असेल. ओके, मॅग्निट्यूड डज नॉट नंबर म्हणून साइन इज इम्पॉर्टंट. ग्रेटर दॅन 0 म्हणजे कुठलीही पॉझिटिव्ह व्हॅल्यू असेल. ओके, तर द प्रोसेस इज स्पॉन्टेनियस. त्याच्या अपोजिट जर डेल्टा एस टोटल निगेटिव्ह असेल, डेल्टा एस टोटल, आपण एखाद्या रिएक्शन साठी डेल्टा एस टोटल कॅल्क्युलेट केलं ते निगेटिव्ह आलं, वी कॅन से दॅट निगेटिव्ह म्हणजे काय असतं, ते लेस दॅन 0 असतं. इफ डेल्टा एस टोटल इज लेस दॅन 0 देन, तर आपण सांगतो द प्रोसेस इज नॉन स्पॉन्टेनियस. जर डेल्टा एस टोटल काय असेल, लेस दॅन 0 म्हणजे निगेटिव्ह असेल, तर ती प्रोसेस ही नॉन स्पॉन्टेनियस असते. आणि दोन्ही कंडिशन पाहिल्यानंतर एक थर्ड कंडिशन अराइज होऊ शकते. इफ डेल्टा एस टोटल इज नॉट पॉझिटिव्ह अँड नॉट निगेटिव्ह, पॉझिटिव्ह नसेल आणि निगेटिव्ह नसेल म्हणजे एक्झॅक्टली इक्वल टू काय असेल, 0 असेल. पहिलं बघा, जर डेल्टा एस टोटल ग्रेटर दॅन 0 असेल तर ती प्रोसेस काय असते, स्पॉन्टेनियस. डेल्टा एस टोटल जर काय असेल लेस दॅन 0 तर ती प्रोसेस कशी असते, नॉन स्पॉन्टेनियस. ओके, आणि जर डेल्टा एस टोटल हे काय असेल, 0 असेल, दॅट इज नो निगेटिव्ह अँड नो पॉझिटिव्ह, 0 असेल, तर आपण काय समजू शकतो, व्हॉट वी कॅन कन्क्लूड फ्रॉम इट. डेल्टा एस टोटल ग्रेटर दॅन 0 असेल तर काय असते, स्पॉन्टेनियस प्रोसेस. डेल्टा एस टोटल लेस दॅन 0 असेल तर काय असते, नॉन स्पॉन्टेनियस प्रोसेस. आणि तिसरी कंडिशन जर डेल्टा एस टोटल इक्वल टू 0 असेल तर मग येस, यू आर करेक्ट, द प्रोसेस इज at equilibrium. जर डेल्टा एस टोटल हे काय असेल एक्झॅक्टली इक्वल टू 0 then we can say that the process is at equilibrium. तर ती प्रोसेस काय असणार आहे, इक्विलिब्रियम असणार. ओके, समजलं. परत ध्यानात ठेवा, व्हॉट इज सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. द लॉ स्टेट्स दॅट the total entropy of a system and its surrounding increases in a spontaneous process. Okay, therefore for any process to be a spontaneous, delta S total is equal to delta S system plus surrounding. Delta S system plus delta S surrounding, that is delta S total is greater than 0. कुठल्याही प्रोसेस साठी स्पॉन्टेनियस असण्यासाठी, ओके, त्या सिस्टमचं डेल्टा एस टोटल काय पाहिजे, ग्रेटर दॅन 0 पाहिजे, तरच ती प्रोसेस काय असणार आहे, स्पॉन्टेनियस असणार आहे, अकॉर्डिंग टू द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. म्हणून आपण सांगतो इफ डेल्टा एस टोटल इज ग्रेटर दॅन 0 देन द प्रोसेस इज स्पॉन्टेनियस. त्याच्या अपोजिट जर डेल्टा एस टोटल इज 0 पेक्षा काय असेल, लेस असेल, तर आपण सांगतो इफ डेल्टा एस टोटल इज लेस दॅन 0 देन द प्रोसेस इज नॉन स्पॉन्टेनियस. अँड थर्ड कंडिशन, if delta S total is equal to 0 then the process is at equilibrium. Okay, हे परत ध्यानात ठेवा, या कंडिशन ध्यानात ठेवा. ओके, प्रॉब्लेम सॉल्व करताना बऱ्याच प्रॉब्लेम मध्ये आपल्याला दिलेलं असतं की स्टेट वेदर द प्रोसेस इज स्पॉन्टेनियस और नॉन स्पॉन्टेनियस.
ही प्रोसेस स्पॉन्टेनियस आहे का नॉन स्पॉन्टेनियस हे कॅल्क्युलेट करा सांगा म्हणतात ते. तेव्हा ध्यानात ठेवा डेल्टा एस टोटल फाइंड करायचं, कॅल्क्युलेट करायचं. डेल्टा एस टोटल कॅल्क्युलेट केल्याच्या नंतर फक्त पाहायचं ते ग्रेटर दॅन 0 आहे का लेस दॅन 0 आहे का 0 आहे आणि त्या आन्सर वरून सांगायचं द प्रोसेस इज वेदर द प्रोसेस इज स्पॉन्टेनियस ऑर नॉन स्पॉन्टेनियस ऑर इज ॲट अ इक्विलिब्रियम. ओके, remaining we will continue in a next lecture.